दादा ज्यावेळेस मी भाटकावरती आला तुम्हाला 400 हजारचा पॉवर होता, आता एवढा गरीब कशात काय झाला तो? मी पहिल्यापासूनच गरीब मी परवानगी घेण्यासाठी गेलो, तुमच्या भावाने तुमची ओळख केली, तुम्हाला परवानगी झाली, बोलवलं. परवानगी झाली? हो. चल रे बाबा. थांबा ना, आपल्याला जायचंच आहे. पण मी काय म्हणतोय, मी जे तुम्हाला बरोबर 2-4 शब्द बोललेलो आहे ना, सांगू नको बाबा. छे लडके आहे, छे लडके, बुड्ढा आहे, बुड्ढी, बीबी आहे, 15 लोक पोस्ट पडतात रे. मान काम बी वाटते रे. या लॉकडाऊन मध्ये मी वक्राले जायल होता, वक्र मले दाबेन मी वक्राला. एवढंच नाही भाऊ, मागे मागे मी सोरडता बी धंदा केलता. 10,000 रुपये अजूनही काढले, बत्ती घेतली गॅस बत्ती, डब बनवला, छत्री घेतली, 3,000 रुपये गेले, 7,000 रुपये खिशात राहिले, 5,000 म्हणजे 10,000 रुपये 5 रुपये शेकड्या ना, म्हणत 10 ते 50 तरी होतील झाले. रविवारच्या दिवशी बनून इथे गेलो, म्हणत चलो लगाव बाय. तळून तापून 1-5 चुऱ्याचा हेल होता, 1,800 रुपयाची बादली ठेवून दिली. पहिली चिट्टी कोणताच का त्याचीच बादली निघून जावा. तेल म्हणत वो मारू नको, माय घर ना वारू टिपून घे. एवढंच नाही, मी 80 रुपयाच्या टाकणं बालकही घेतले होते. पण दाखल्या पोरानं नाही पिताडले मावर, कोणते बी बालक येऊन येते नको रे बाबा. असं काय बोलतो बरं वाईट नाही कस. अरे कशाला आईला इथं घालतो? मामाचा नवरा आहे, मामा आईची शपथ. होय होय होय. तुझी आई चांगली आहे. तुम्ही कावर आहे का? मामाचा नवरा, मा बहिणचा नवरा, मा पुरी खानदानचा नवरा, मा बी नवरा. पण सांगू नको. काही सांगणार मी सांगणार नाही, पण माझ्या तोंडाचा काही भरोसा नाही. मग अहो पाहू ना, सांगल्याशिवाय काही राहणार नाही भाऊ. तुला एक बात सांगू काय? काय ना, नोकरीचा प्रश्न लागलं काय? मी बी कोणापेक्षा सांगणार नाही, तुम्ही सांगू नको. मा ड्युटीचा प्रश्न आहे, दाखले पोर आहे, त्या ड्युटीसाठी करणार पडे ना. मावर बागडतो तुले शरम वाटत असत. क्वालिटीचा पाहिजे नाना. हे दाजीन तेल मी हागून येतो. खरे तुला पैसे घ्यायचे ना? पोट गडम गडम करतोय. खरे हागून येतो ढे. बरोबर. दादा अरे काय पाया पडतो भाऊ, काय हा लवकर कुठलाय? माझा शिपाई आहे. अरे अरे त्याने तुमची ओळख केली, तो तुम्हाला हॉटेलवर घेऊन गेला, त्याने तुम्हाला चहा पाजली, त्याने तुम्हाला शिवचुडा खाऊ घातला. माझ्या शिपायाचं तुमच्यासाठी 100 रुपये खर्च झाले, त्याचा चांगला आहे. म्हणजे शिपायाने मला पहिल्या बरोबर मला हॉटेलवर घेऊन गेला, नाश्ता खाऊ घातला, काय चहा पाजला. अरे माणसाच्या स्पोर्टचा नाही भाऊ तो. जसं मी आलो त्याला नमस्कार केला, नमस्कार करतानाच माझ्या तोंडात अशी थाप मारली त्याने, पोटात बुक्के मारल्या,
शर्ट पाडून टाकला. मला म्हणे भाऊ 20 रुपये होते माझ्याजवळ, ते हिसकवून घेतले. बिडी पुडा होता तो पण हिसकवून घेतला. एवढंच नसून भाऊ मला काय म्हणायचा, फक्त मी माझ्या भावाला तुझं नाव सांगणार तर म्हणे तुझा भाऊ माझं काय करणार, तुझ्या भावाच्या कान फट्ट्या फोडल. मी मला बोलला असा नोकर ठेवतात लोक. दादा तुम्ही बाजूला थांबा, मी त्याला बघतो. एक नंबर अरे उमेश राव